नाही काय त्रास काय होता तुम्हाला? मला कमरेचा खूप त्रास होता, बसता येत नव्हतं. बरं. आजची तुमची पहिली सिटिंग का दुसरी सिटिंग? पहिल्या सिटिंगच्या अगोदर आणि पहिली सिटिंग पूर्ण झाल्यानंतर आता कसं वाटतं तुम्हाला? आता एकदम बॉडी रिलॅक्स झाली, बसता यायला पहिले झाल्या मी त्याला हॉस्पिटलमध्ये आले, मला बसता येत नव्हतं, मला देत होतं. उभं राहिल्यानंतर कंबर एकीकडे जायचं, सिंधी एकीकडे जायचं.